नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची यशोगाथा याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील थोर सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणतज्ज्ञ, कमवा आणि शिका ही संकल्पना देणारे तसेच रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आपण बोलत आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबाबत. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 9 मे हा स्मृती दिन असतो. त्यानिमित्त रयत शिक्षण संस्थेची स्थापना का झाली याबद्दल चर्चा करण्यासाठीच हा आजचा भाग विशेष ठरतो. रयत शिक्षण संस्थेचे नाव हे महाराष्ट्रातील आघाडीच्या शैक्षणिक संस्थेमध्ये घेतले जाते. या संस्थेची स्थापना होऊन जवळजवळ 105 वर्ष पूर्ण झाली आहेत. ही संस्था स्थापन करावी म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेचे नाव का दिले आणि यामागची काय कारणं होती हे आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रयत शिक्षण संस्था ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची आणि मोठी शिक्षण संस्था आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजातील गोरगरिबांना त्यांच्या मुलांना शिक्षण मिळावे या हेतूने रयत शिक्षणाची स्थापना केली. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी काले या गावी सत्यशोधक समाजाच्या मेळाव्यामध्ये बहुजन समाजासाठी मुलांच्या शिक्षणासाठी रयत शिक्षण संस्था या नावाने एक शैक्षणिक संस्था स्थापन करण्यात यावा असा ठराव सुद्धा मान्य करून टाकला होता. तो एकमतानेही मंजूर झाला. त्यानंतर 4 ऑक्टोबर 1919 रोजी विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर काले या गावी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करण्यात आली. स्वतःच्या मालकीची जमीन काढणाऱ्या शेतकऱ्यास रयत म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रजेला रयत म्हणून संबोधले होते. त्यामुळेच ग्रामीण भागातील बहुजन समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी स्थापन करण्यात आलेल्या शैक्षणिक संस्थेला रयत शिक्षण संस्था हे नाव कर्मवीर भाऊराव पाटील यांनी देण्यात आलेले दिसून येते. शाळेविना एकही खेडं असू नये आणि प्रशिक्षित शिक्षकाविना एकही शाळा असू नये असे कर्मवीर भाऊराव पाटील यांची विचारसरणी होती. सातारा जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी पूर्वतयारी म्हणून त्याने योग्य असे शिक्षक घडवणं आवश्यक वाटत होतं. म्हणून 1921 सातारा जिल्ह्यातील अंगापूर येथे भरलेल्या बहुजन समाजाच्या प्राथमिक शिक्षकाच्या परिषदेमध्ये भाऊरावांनी सातारा येथे ट्रेनिंग कॉलेज सुरू करण्याची घोषणा केली. रयत हा शब्द मराठी संस्कृतीच्या जिवालाचा शब्द आहे. मूल अरबी भाषेतील असणाऱ्या शब्दाने मराठी भाषिकांना आकर्षित केले. रयत म्हटलं की एक आपुलकीची भावना मराठी भाषिकांच्या मनामध्ये निर्माण होते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे राज्य निर्माण केले त्या राज्याला रयतेचे राज्य म्हटले जाते. रयत म्हणजे जनता, त्यामध्ये भेदभाव नाही. कर्मवीर भाऊराव पाटील हे शैक्षणिक क्षेत्रातील रयतेचे तत्वनिष्ठ शिक्षण महर्षी म्हणून मानले जाते. कर्मवीरांचे कार्य हे सर्व जाती धर्मासाठी होते. रयतेच्या शिक्षणासाठी माऊली म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील होतेच. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, महाराजा सयाजीराव, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याचा वारसा हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये कर्मवीर भाऊराव यांनी पुढे नेताना दिसून येते. ते सत्यशोधकही होते, शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक सदस्य होते, अत्यंत मानवतावादी सुद्धा होते. कर्मवीराने शिक्षण संस्था उभारून पैसा कमविला नाही, परंतु स्वतःच्या कमाईचा सर्व पैसा रयतेच्या शिक्षणासाठी खर्च केला. त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी सुद्धा मंगळसूत्र हे गहाण ठेवून सर्व दागिने गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी मोडले. म्हणूनच अण्णांना शिक्षण महर्षी हे म्हटले जाते. त्यांनी संत गाडगेबाबा, प्रबोधनकार ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याशी त्यांचे अत्यंत जिवाळ्याचे संबंध होते. अण्णा हे सामान्य शेतकरी कुटुंबातून आले होते आणि म्हणूनच त्यांचा हा विकास हा जनतेच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण त्यांचे योगदान दिसून येतात. कर्मवीर भाऊराव पाटील यांना अनेक वेळी या चांगल्या प्रसंगातून अनेक अडचणी आल्या. एकदा एक व्यापारी अण्णांना म्हणाले की मी तुम्हाला पैसे देतो, पण तुम्ही तुमच्या कॉलेजात दिलेले नाव शिवाजीराजांचे नाव बदला आणि माझे नाव कॉलेजला द्या. तेव्हा अण्णा म्हणाले की एक वेळ जन्मदात्या बापाचे नाव बदलेन, पण एकदा कॉलेजला दिलेले शिवाजी महाराजांचे नाव मी कधीही बदलणार नाही. पैशावर त्यांनी कधीही निष्ठा बदलली नाही. अण्णा हे महान शिवप्रेमी होते, पण त्यांनी शिवाजीराजांचे नाव घेऊन तरुणाच्या डोक्यामध्ये द्वेष आणि हातात दगड धोंडे किंवा तलवारी दिल्या नाहीत, तर त्यांच्या हातात पाठ्यपुस्तकं आणि लेखणी दिली. त्यांनी लाखो विद्यार्थी घडविले. आज जगभर विद्यार्थी या रयत शिक्षण संस्थेतून निघणारे एक महान विद्यार्थी म्हणून नावारूपाला आलेले दिसून येतात. कर्मवीर हे महात्मा फुले यांनी आपला आदर्श मानला होता. त्यांनी सत्यशोधक समाजाला चळवळीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता. त्यावेळी समाज प्रबोधनासाठी जवळपास सर्वच कार्यक्रमांमध्ये भाऊरावांनी सहभाग नोंदवला होता. अस्पृश्यांविरुद्ध बंड, वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था, अंधश्रद्धा, कामगारांचा छळ आणि आर्थिक विषमता या विषयावर ते नेहमी अत्यंत आक्रमणाने बोलत.
या दरम्यान कराड तालुक्यातील काले या ठिकाणी झालेल्या सत्यशोधक समाजाच्या परिषदेमध्ये भाऊराव पाटील यांनी बहुजनांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक संस्था स्थापन करण्यास संबंधित ठराव मंजूर करून घेतला होता. त्यानुसार 4 ऑक्टोबर 1919 रोजी रयत शिक्षण संस्था ही जन्म होताना दिसून येते. काले या ठिकाणी संस्थेमार्फत एक वसतिगृह, एक प्राथमिक शाळा तसेच एक रात्रशाळा काढून शैक्षणिक कार्य करण्यास त्यांनी सुरुवात केली. 1924 साली रयत शिक्षण संस्थेचे काले येथून सातारा शहरामध्ये स्थलांतर करण्यात आले. या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी एक मिश्र वसतिगृह सुरू करण्यात आले. 1927 वसतिगृहामध्ये महात्मा गांधी यांच्या हस्ते श्री छत्रपती शाहू महाराज बोर्डिंग हाऊस असं नामकरण करण्यात आलं. या ठिकाणी सर्व जाती धर्माची मुले हे एकत्र जेवतात, एकत्र काम करतात, शिक्षणही एकत्र घेतात हे पाहून गांधीजीने यांनी त्यांचं कौतुक केलं. गांधीजी म्हणाले की भाऊराव पाटलांना त्यांनी सांगितलं की भाऊराव, साबरमती आश्रमामध्ये मला जे जमले नाही ते तुम्ही या ठिकाणी यशस्वीरित्या करून दाखवलं, ते तुमच्या कार्यास माझे आशीर्वाद लाभो. कर्मवीरांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी 1935 साली रयत शिक्षण संस्था ही नोंदणीकृत करण्यात आली. वटवृक्ष हे चिन्हे बोधचिन्ह म्हणून त्यांना वापरण्यात आले. सातारा येथे सिल्वर ज्युबिली रुरल ट्रेनिंग कॉलेज या नावाने एक ट्रेनिंग कॉलेज भाऊरावांनी 1935 सुरू केले. तेच आजचे महात्मा फुले अध्यापक विद्यालय होय. इत्यादेशीय खाजगी शिक्षण संस्थेने सुरू केलेले राज्यातील पहिले ट्रेनिंग कॉलेज होते. स्त्री शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी त्यांनी 1942 सातारा येथे जिजामाता अध्यापिका विद्यालय सुरू केले. महाराष्ट्रातील एक थोर सामाजिक सुधारक, शिक्षण प्रसारक आणि सर्व जाती धर्माच्या गरीब जनतेला, रयतेला आपल्या भगीरथ प्रयत्नाने त्यांनी आधुनिक शिक्षणाची कवाडी खुली करून दिली. त्यांचे शैक्षणिक व सामाजिक कार्य पाहून गाडगे महाराजांनी त्यांना कर्मवीर ही पदवी दिली. तेव्हापासून अनेक विद्वान आणि बहुजन समाज आदराने त्यांना प्रेमाने कर्मवीर म्हणू लागले. ते अण्णा या नावाने सुद्धा परिचित आहेत. कर्मवीरांचा जन्म हा कुंभोस जिल्हा कोल्हापूर या खेड्यामध्ये पायगोंडा आणि गंगूबाई या जैन दांपत्याच्या पोटी झाला. त्यांचे मूळ घराणे हे मूडबिद्री जिल्हा दक्षिण कन्नड कर्नाटक राज्यामध्ये येतं. ते गावचे देसाई. देसाई हे त्यांचे मूल आडनाव, परंतु पुढे त्यांच्या घराण्याला पाटीलकी मिळाल्याने ते देसाईचे पाटील झाले. एतवडे बुद्रुक जिल्हा सांगली येथील प्राथमिक शिक्षण घेऊन पुढे ते कोल्हापुरामध्ये इंग्रजी 6वीपर्यंत शिकले. मौलिक शिक्षणाचा प्रसार सर्वसामान्य जनतेमध्ये होणे आवश्यक आहे हे जाणून महाराष्ट्रामध्ये प्रथम ज्योतिराव फुले यांनी हे शिक्षण प्रसाराचे व्रत स्वीकारले. त्यांचा वारसा पुढे महाराष्ट्रामध्ये अनेकांनी घेतला आणि तो चालविला सुद्धा. त्यापैकी कर्मवीर भाऊराव पाटील हे एक अग्रगण्य शिक्षणतज्ञ, शिक्षण महर्षी म्हणून रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून शिक्षण प्रसाराचे जाळे हे दूरवर पसरविले. त्यांच्या काळाची परिस्थिती आणि पार्श्वभूमी कर्तव्य समाजाला कळावे म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील यांचा हा भाग, आजचा हा भाग चरित्र विशेष म्हणून त्यांचा सादर करतो. 22 सप्टेंबर 1887 रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म होतो. त्यांच्या पाळण्यातले नाव हे भाऊ, मोठेपणी लोक त्यांना आदराने भाऊराव सुद्धा म्हणत. पायगोंडा देवगोंडा पाटील व गंगाबाई या दापंत्याच्या पोटी जन्मास आलेल्या आणि जगलेल्या मुलांपैकी भाऊराव हे ज्येष्ठ पुत्र. भाऊरावांना तात्या बालगोंडा उर्फ बलवंत, बडेंद्र उर्फ बंडू हे तिघे लहान भाऊ आणि ताराबाई व द्वारकाबाई हे दोन त्यांना लहान बहिणी होत्या. भाऊरावांच्या या पाटील घराण्याचा मूल पुरुषांचा संबंध कोल्हापूर संस्थानातील नांदणी येथील जैन मठ तालुका शिरोळशी होता. भाऊरावांच्या घराण्यातील दिगंबर जैन मुनींशी परंपरा लाभलेली आहे. त्यांचे दोन पूर्वज नेमगोंडा आणि शांतनगोंडा हे निर्ग्रंथ जैन मुनी होते. कर्मवीर भाऊराव पाटील आपल्या स्वतःविषयी म्हणताना सांगतात की माझ्या मानसिक जडणघडणीमध्ये लौकिकास आणि यशास माझ्या पूर्वजांकडून मिळालेल्या दोन गुणांचा हा मोठा वारसा कारणीभूत आहे. ते गुण म्हणजे संन्यस्त निरिच्छवृत्ती आणि बंडखोरपणा. आपल्या विद्यार्थ्यांना ते म्हणत की डोळ्या देखत अन्याय दिसत असताना त्यास अन्याय म्हणत नाही, हा त्याचा प्रतिकार सुद्धा करत नाही, ते माझे विद्यार्थी असू शकत नाही. हे मात्र खरे आहे की त्यांचे सारे जीवन हे दोन गुणांचा आविष्कार आहे. या दोन गुणांबरोबरच त्यांच्या या ध्येयामध्ये ध्येयनिष्ठेची, पराकाष्ठेची भर पडते. त्यासाठी त्यांना मोठा त्याग करण्याची आणि मनाची तयारी सुद्धा होती. भाऊरावांच्या संन्यास वृत्तीस झालर आहे ती प्रेमाची, स्वार्थ त्यागाची, हिशेबीपणाची, साधेपणाची आणि दीनदलितांविषयी असलेल्या करुण भावनेची. जैन समाज हा अतिशय कर्मठ, अस्पृश्यांच्या संसर्गातून शिवाशिव किंवा विठ्ठलांच्या रूढी पाळणारा. त्यांच्या खुद्द मातोश्री गंगाबाई ह्या सोवळे ओले पाळीत असे.
त्यांच्या बालवयामध्ये कुंभोजला शेतीवर काम करणाऱ्या महारच्या मुलांच्या खेळण्यास घेण्यास भाऊरावांना संकोच वाटत नसे, कारण अस्पृश्यांना शिवलेल्या सत्यपा भोसलेंच्या मामांना विटाळ वाटत नसे. प्रौढ वयामध्ये याची जाण भाऊरावांना असल्याने 1908 साली इस्लामपुरामध्ये ध्रुवनाथ घोलप या मराठी शाळेतील महार विद्यार्थ्यास शिक्षकाने वर्गात बाहेर बसून त्यांना अभ्यास करावेच लावले हे पाहून भाऊरावांना त्या शिक्षकाची त्यांनी हजेरी घेतली. पुढे या मुलास कोल्हापूरला मिस क्लार्क या अस्पृश्यांच्या नावाने सुरू झालेल्या वसतिगृहामध्ये नेण्याचे ठरविले. कोल्हापूरला जाण्यापूर्वी या घोलपास भाऊरावाने आपल्यासोबत स्वयंपाकघरामध्ये जेवणास बसविले. जेवणानंतर हा मुलगा महारांचा मुलगा होता हे गंगूबाई यांना कळले. मातोश्रींनी भाऊरावास स्वयंपाकघर विटाळल्याबद्दल लोखंडी फुकणीने मार दिला. भाऊरावाने आपल्या आईचा फुकणीचा मारही खाल्ला. आपले अस्पृश्य उद्धाराचे व्रत त्यांनी सोडले नाही. वडील आपल्या वर्तनाने आपले मातोश्री गंगाबाई, त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई आणि त्यांचे सारे नातेवाईक आणि त्यांचे मित्रमंडळी यांना अस्पृश्यांच्या स्पर्शाचा विटाळ मारण्याचा भावनेपासून आणि रूढीपासून मुक्त करण्याचा प्रयत्न भाऊराव पाटील यांनी केलेला दिसून येतो. कर्मवीर भाऊराव पाटील हे बंडखोरीचे वृत्तीचे होते हे पुढील तीन उदाहरणामधून दिसून येतात. पहिले उदाहरण असे की दिगंबर जैन वसतिगृहामध्ये प्रत्यक्ष देखरेख उपव्यवस्थापक भागदोरे यांची होती. या वसतिगृहाचे काही नियम कर्मठ आणि सदविवेक बुद्धीला न पटणारेच होते. जेवताना सोवळ्यात असावे त्यासाठी मुलावर मुकटे वापरण्याचे बंधन होते, परंतु हे मुकटे रात्रीच्या वेळी स्वयंपाकी अंथरून पांघरून म्हणून वापरीत असे. भाऊरावांचे हे मुकटे वापरण्याचे त्यांनी नाकारले आणि मुकट्यांपेक्षा रोज धुतलेले सुती धोतर अधिक चांगले वाटे म्हणून भाऊरावांनी त्यावर बहिष्कार घातला होता. स्वयंपाकास त्यांना चांगला स्तोप दिला होता. जेवणापूर्वीच मुलांनी दाढी करावी असा हा नियम होता. स्वतः लठ्ठे आणि भागदोरे मात्र केव्हाही दाढी करत असे. भाऊराव हे त्यांना खटकले, बोले तसा चाले या उक्तीनुसार लठ्ठ्यांचे वागणे होते. भाऊरावांनी जेवणानंतर दाढी केली त्याबद्दल त्यांना दंडही झाला आणि ते भरावयास त्यांनी नकार सुद्धा दिला. तिसरी घटना महत्त्वपूर्ण ठरते. अस्पृश्य मुलांसाठी स्थापन झालेल्या मिस क्लार्क वसतिगृहाच्या उद्घाटनास भाऊराव हे हजर होते. या कर्मठ भागदोरांची नोटीस लावली होती की वसतिगृहाच्या उद्घाटनास हजर राहिलेल्या अस्पृश्यांच्या संसर्ग असल्याने भोजनगृहामध्ये शिरण्यापूर्वी प्रत्येकाने स्नान करावे अशी भाऊरावांवर आंघोळीची सक्ती करण्यात आली, परंतु भाऊरावांनी ही सक्ती धुडकावून लावली. याचा परिणाम त्यांचे जेवण बंद करण्यात आले आणि स्वयंपाकघरातले खिडक्या दारे त्यांच्यासाठी बंद करण्यात आले. याचा निषेध म्हणून भाऊरावांनी एका खिडकीचे तावदाने तोडून सल्या वाकून भोजनगृहामध्ये शिरून जेवणाचा आस्वाद घेतला. वसतिगृहाच्या नियमाच्या दृष्टीने भाऊरावांची ही तिसरी आणि गंभीर ही चूक होती. भागदोरांच्या डोईजड होणाऱ्या भाऊरावास वसतिगृहातून चालून घालवून द्यायची ही चांगलीच वेळ आणि संधी साधून आली होती. भागदोरांच्या सल्ल्यानुसार परीक्षा जवळ आल्याने ऐन मोसमात लठ्ठ्यांनी भाऊरावास वसतिगृहातून हाकलून लावले पाहिजे. ही घटना अशा असतात की एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कलाटणी देणाऱ्या ठरतात आणि अशाच प्रकारे भाऊरावांच्या बाबतीत सुद्धा तशीच घटना घडली. कर्मवीरांच्या बंडखोरपणाला आला घालण्यासाठी त्यांच्या आई वडिलांनी त्यांचं लग्न लावून देण्याचे ठरविले. लग्न लावून दिल्यास त्यांच्या बंडखोरपणाला आला बसेल. गंगाबाई मातोश्रीने कुंभोज येथील आपल्या माहेरच्या नातेवाईकांपैकी अतका पाटील हिची निवड करून लौकिक अर्थाने भाऊरावांच्या पायामध्ये लग्नाची बेडी 1909 साली अडकून देण्यात आली. भाऊराव हे मॅट्रिक पास नसल्याने पायगोंडा पाटील वडील खूप कष्टी असे. चांगली नोकरी लावल्यास अडचणीत असे. पायगोंडांना पाटलांना आपल्या एखादा मुलगा तरी पदवीधर व्हावा असे नेहमी वाटत असे. त्यांच्या चारही मुलांपैकी कोणीही त्यांच्या नजरेसमोर पदवीधर झाली नाही, परंतु पायगोंडांच्या मरणोत्तर त्याच्या 17 वर्षानंतर भाऊरावास 1959 रोजी पुणे विद्यापीठाने त्यांच्या असामान्य शैक्षणिक कार्याबद्दल सन्माननीय डी लिटरेचर ही पदवी त्यांना प्रदान करण्यात आली. कर्मवीरांना मिळालेली ही पदवी पाहण्याचे भाग्य मात्र त्यांचे मातोश्री यांनाच लाभले. 1938 साली ऑक्टोबर महिन्यामध्ये राज्यपाल सर रॉजर लॅमले यांनी रयत शिक्षण संस्थेत भेट दिली. आपल्या मुलाला भाऊरावांचा मोठेपणा पायगोंडा पाटलांचा राज्यपालाकडून झालेल्या भाऊरावांचा कौतुक हे कळून आले. आपला मुलगा आपले आयुष्य फालतू गोष्टीवर खर्च करीत नाही हे त्यांना कळून चुकले होते. कर्मवीरांच्या वडिलांना आपला मुलगा हा निरुद्योगी आहे असे नेहमी वाटत असे, कारण कोणत्याही नोकरीमध्ये स्थिरावायचे भाऊरावांच्या स्वभावातच नव्हते. कारकून म्हणून आपल्या खात्यामध्ये लावून दिले तरी ते काम मनोजोगे नाही म्हणून त्या कामावर जाण्याचे भाऊरावांनी टाळले. आपल्या मुलाने पोलीस खात्यामध्ये शिरकाव करू नये असे त्यांच्या वडिलांना वाटत असे.
परंतु सैन्यामध्ये शिरकाव करण्याचा भाऊरावांनी प्रयत्न केला, पण ते अयशस्वीच ठरले. म्हणजेच लग्नानंतरचे काही महिने सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटील हे फारसे विचार न करता दिसून येतात. दोन वेळ जेवायचे आणि मनसोक्त हिंडावे हेच काम भाऊराव पाटील करत राहिले. याच दरम्यान कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या वडिलांना भेटाव्यास त्यांचे नातेवाईक हे कोरेगावला आले होते. दुपारी जेवणाची वेळ असताना जेवता जेवताच पाहुण्यांपैकी एका व्यक्तीने कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या वडिलांना विचारले की कर्मवीर भाऊराव पाटील हे त्यांचा मोठा मुलगा काय उद्योग करतो. याचं उत्तर देताना अगदी नाराजीमध्ये त्यांच्या वडिलांनी उत्तर दिले की फक्त खातो आणि मोकाट हिंडतो. परक्या नातेवाईकांसमोर आणि आपल्या पत्नीसमोर आपल्या वडिलांनी आपला पानउतारा केला म्हणून भाऊराव पाटील हे ताटावरून तात्काळ उठले आणि मनाशी एक निश्चय केला की यापुढे या घरामध्ये कष्टाचीच भाकरी खायची. आणि त्याच दिवशी भाऊरावांनी साताऱ्यात जाण्यास आपला निश्चय दृढ केला. साताऱ्याला येऊन खाजगी शिकवण्याचा व्यवसाय सुरू करण्याची तात्काळ शैक्षणिक पात्रता यथातथा असली तरी व्यावहारिक शहाणपण भाऊरावांना पूर्णपणे जमले होते. एखादे काम हाती घेतल्यानंतर त्यात कामामध्ये झोकून द्यायची ही जिद्द मात्र भाऊरावांच्या ठिकठिकाणी आपणास दिसून येते. कोल्हापुरामध्ये ही अशी ताकद त्यांची दिसून येते. शिक्षक होणाऱ्या प्रत्येकाला अनुभव आहे की दुसऱ्यास शिकविताना स्वतः त्या विषयाची चांगली तयारी करावी लागते. भाऊराव यास अपवाद नव्हते. महाराष्ट्रातील ज्येष्ठ समाजसुधारकांनी आपल्या उपजीविकेची सुरुवात ही खाजगी शिकवणी घेऊन सुरुवात केली. शिक्षकाच्या पेशातून हीच केली आहे. प्रमुख उदाहरण देता येईल की महात्मा फुले, महर्षी धोंडो कर्वे यासारखे अनेक नामवंत लोकांनी आपले सुरुवात अशाच परिस्थितीतून केलेली दिसून येते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर या ठिकाणी स्थापन केलेले जैन बोर्डिंगमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील हे शिकण्यासाठी गेले होते. शिक्षण घेत असताना अण्णांनी जैन बोर्डिंगचे कर्मठ नियम मोडले. तेथील अधीक्षकांनी अण्णांना वसतिगृहातून काढून टाकण्याचा प्रयत्न केला. अण्णा हे निराश झाले नाहीत. ते सतत धडपड करणारे होते. हा स्थायी भाव त्यांचा होता. खानिवकल नावाच्या मित्राने त्यांना अण्णांना घेऊन शाहू महाराज यांच्या राजवाड्यात गेले. शाहू महाराजांना त्यांना सर्व हा वृत्तांत त्यांनी सांगितला. तेव्हा शाहू महाराज अण्णांना म्हणाले की तुम्ही आता राजवाड्यामध्ये राहूनच तुमचं पुढचं शिक्षण घ्या. राजवाड्यामध्ये राहूनच शाहूपुत्र राजाराम महाराज आणि प्रिन्स शिवाजी यांच्यासोबत भाऊराव हे शिकले. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या छायाछत्रेखाली कर्मवीर भाऊराव यांना शिक्षण घेताना सहावीत नापास झाले. पण ते डगमगले नाहीत, निराश झाले नाहीत, हिंमतवान होते. छत्रपती शाहू महाराजांचे शिक्षक भार्गव कुलकर्णी यांनी त्यांना म्हटले होते की भाऊराव पाटलांना मार्क कमी आहेत, परंतु ते अत्यंत गुणवान विद्यार्थी आहेत, त्यांना वरच्या वर्गात पाठवा. यावर उत्तर देताना कुलकर्णी मासे म्हणाले की महाराज, भाऊराव पाटील ज्या बाकावर बसतात तो बाग मी वरच्या वर्गात पाठवेन, परंतु भाऊरावांना वरच्या वर्गात पाठवणार नाही. कर्मवीर भाऊराव पाटील हे सहाव्या वर्गामध्ये उत्तीर्ण झाले नाहीत. त्या कर्मवीर भाऊराव पाटलांना कोट्यावधी मुलांना त्यांनी शिक्षण दिले आणि आज ते विद्यार्थी जगातील विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा गोरगरिबांबद्दल असलेली तळमळ, गरिबांच्या मुलांना शिकवण्यासाठी त्यांनी केलेले अपार कष्ट, बहुजन मुलांना उपाशी राहू दिले नाही, त्यांचे शिक्षण कधी बंद पडू दिले नाही, गावोगावी हिंडून मुलांना शिक्षण मोफत देणं हा त्यांचा ध्येय होता. महाराष्ट्रातील माऊमाऊली बनले. अण्णा प्रचंड महत्वाकांक्षी होते. नाही हा शब्द त्यांच्या जीवनकोशामध्येच नव्हता. कर्मवीर भाऊराव पाटील हे बहुजन समाजाच्या शैक्षणिक उद्धाराकडे वळाले. त्यांचे वास्तविक कारण सत्यशोधक चळवळीचे त्यांचा अत्यंत जवळचा संबंध आला. या चळवळीतून बहुजन समाजाच्या सर्वांगीण प्रगतीला चालना मिळावी, तसेच शिक्षण प्रसाराच्या माध्यमाद्वारे अनिष्ट रूढी अंधश्रद्धा हे नष्ट करण्याकडे असणे आवश्यक वाटत होते. भाऊरावांनी शिक्षण कार्य पत्करून हे साधण्याचा नेटाचा प्रयत्न केला. या कार्यामुळे विरोधक आणि सनातनी मंडळींचा रोष त्यांनी उडावून घेतला होता. स्वतःच्या मातापित्यांचा आणि समाजाचाही नाराजी त्यांनी उडावून घेतली. सर्व समाजात धर्मातील आजन्म कार्यकर्ते सेवक या संस्थेमध्ये तयार झाले. रयत शिक्षण संस्था खऱ्या अर्थाने जनतेची झाली होती. वटवृक्ष हे बोधचिन्ह वापरले. स्वावलंबी शिक्षण हे संस्थेचे बोधवाक्य ठरले. वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यावर योग्य संस्कार करता यावेत या विचाराने भाऊराव पाटील यांनी पुण्यामध्ये 1932 युनियन बोर्डिंग हाऊसची सुरुवात केली. दलित आणि उपेक्षितांना शिक्षणासाठी त्यांनी अनेक असे वसतिगृह उघडली होती. सध्या रयत शिक्षण संस्थेमार्फत 100 आसपास अशी वसतिगृहे चालवली जात आहेत. त्यावेळी अनाथ मुले आणि बाल गुन्हेगार या जुवेनाईल कोर्टामार्फत सुधारगृहामध्ये पाठवले जायचं. मुलांनाही इतर मुलांबरोबर सर्वसाधारण वसतिगृहामध्ये ठेवावं,
वेगळे ठेवू नये असं भाऊरावांना वाटायचं. त्या संदर्भात राज्य शासनाची चर्चा करून आपले विचार पटवून दिले. त्यानंतर विधी संघर्षग्रस्त मुलांनाही आपल्या वसतिगृहामध्ये ठेवण्यास त्यांनी सुरुवात केली. मुदत संपल्यानंतर ही संस्थेमार्फत त्यांचं शिक्षण पूर्ण होण्याची अवस्था अशी होती आणि ती पूर्ण करण्यासाठी कसे करता येईल याचीही व्यवस्था त्यांनी केली. शाळेविना एकही खेळ असू नये, प्रशिक्षित शिक्षकाविना एकही शाळा असू नये असा त्यांचा ठाम विचार होता. त्यांच्या या कामामध्ये त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांचाही मोठा वाटा दिसून येतो. त्यांनी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची पर्वा न करता आपल्या समाजकार्यात हे मोठं मानून त्यांनी झोकून दिलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या योगदानामुळे त्यांना वेळोवेळी विविध पुरस्कारांनी गौरव करण्यात आला. 1959 साली राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलं, तर पुणे विद्यापीठाने त्यांना डिलेट पदवी देऊन त्यांचा सन्मान केला. आपल्या कार्यामुळे जनतेकडून त्यांना कर्मवीर ही पदवी सुद्धा मिळते. सततचं काम, प्रवास यामुळे कर्मवीर भाऊराव पाटील हे त्यांची प्रकृती नंतर खालवलेली दिसून येते. 1914 ची गोष्ट. शिवाजी क्लबच्या कोणीतरी सभासदाने कोल्हापुरातील टाऊन हॉलमधील ब्रिटिश राजघराण्याच्या एडवर्ड बादशाह आणि राणी अलेक्झांड्रा इत्यादी महापुरुषांच्या पुतळ्याला डांबर फासल्याची घटना घडली. ही राजद्रोहाची घटना असल्याने महाराज अस्वस्थ झाले होते, कारण तेथे पडसाद इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा दिसून आले. ही सनातनी पार्टी अण्णासाहेब लठ्ठ्यांच्या विरोधात असल्याने त्यांनी महाराजांचा गैरसमज करून दिला की हे डांबर फासण्याचे काम सत्यशोधकांचे, विशेषत अण्णासाहेब लठ्ठ्यांचे किंवा त्यांच्या हस्तकाचे आहे. महाराज सत्यशोधकावर नाराज होतेच आणि कल्लप नेटव्यांच्या श्री लठ्ठ्यांबद्दल सूड उगवण्याची आयती संधी चालून आली. त्यात भाऊराव पाटलांचा उपयोग करायची ही कल्पना दुष्ट नेटव्यांच्या डोक्यात आली आणि त्यांनी भाऊरावांना तारेने बोलवून घेतले. लठ्ठ्यांच्या विरुद्ध कट असा होता की लठ्ठ्यांच्या घरी त्यांच्या गैरहजेरीमध्ये एक डांबराचा डबा व त्याचे खरेदीचे कागद आणि डांबर फासण्याची योजना इत्यादी कागदपत्रे त्यांच्या टेबलाच्या खानात ठेवून कपाटात ठेवून धाड घालायची. नंतर भाऊरावांची साक्षी घ्यायची आणि तो डांबर फासणारा माणूस त्यांना माहीत आहे अशा लठ्ठ्यांच्या विरोधात त्यांना ओढायचं. दुपारचे जेवण झाल्याच्या नंतर भाऊरावांना ही योजना सांगण्यात आली. कल्लप्पा निठवे म्हणाले की भाऊश्री लठ्ठ्यांनी तुला वसतिगृहातून हाकलून लावले, तुझ्या आयुष्याचे नुकसान केले, आता त्यांच्यावर सूड उगवण्याची चांगली संधी चालून आली आहे. विचार कर, उद्या साक्षीच तयार राहा. भाऊरावांनी निठव्यांचा काव्या ओळखला होता. विचार कराव्यास अवकाश दिल्याने भाऊरावांनी बाहेरून जाऊन येण्याच्या बहाण्याने प्रेस बाहेर येऊन भाऊदादा कुदळे यांना सिक्स पेन्सिलने पत्र लिहून अण्णासाहेबांचे जीवितास धोका असल्याचे कळविले. लठ्ठ्यांचा सावध करण्याचा ही कळविले. रात्री प्रेसच्या माडीवर झोपण्यापूर्वी आणि साक्षीसाठी महाराज भाऊरावास इनाम देतील, रोख रक्कम देतील असे प्रलोभन निठव्यांनी दाखविले. दिवसभर शांत असलेला ज्वालामुखी रात्री भडकला होता. भाऊराव निठव्यांचा म्हणाले की अण्णाश्री लठ्ठ्यांनी शिस्तीसाठी मला वसतिगृहातून बाहेर घालविले. तुम्ही तर खोटी साक्ष द्यावास लावून मला जीवनातून उठवण्याचा प्रयत्न करत आहात. मला तुमचा कावा समजला आहे, माझा प्राण गेला तरी चालेल, पण मी माझ्या गुरुविरोधात म्हणजेच लठ्ठ्यांविरोधात खोटी साक्ष देणार नाही. त्याच दरम्यान भाऊरावांनी झोपण्याऐवजी काही विचार करण्यासाठी विचार करत मग्न झाले होते. अशातच आग आग म्हणून निठव्यांनी काही रद्दी जाळली आणि ते माडीवर आले आणि म्हणाले, काय रे भाऊ, तुझी इथवर मदत जाईल असे मला वाटत नव्हते. माझ्या प्रेसला आग लावतोस काय, आणि माझ्या कोट्यातले 1000 रुपयेही सुद्धा हडप केलेस. मी पोलिसांना खबर दिली आहे, ते आता येतील आणि तुला अटक करतील. बऱ्या बोलाने सांगितले तशी साक्ष दे, नाहीतर तुझी सुटका यातून होणार नाही. भाऊरावांनी याविरुद्ध कोणतीही आपले होणाऱ्या भविष्यात होणाऱ्या अडचणींना कोणतीही पर्वा न करता आपल्या गुरुविरोधात कोणतीही खोटी साक्ष देणार नाही असे ठाम ठणकावून सांगितले. याच प्रकरणामध्ये त्यांना पकडण्यात आले. त्यांच्या खूप त्यांना अन्याय करण्यात आला, त्यांना त्रास देण्यात आला, त्यांना हा त्रास असह्य होतं. इकडे कोल्हापुरामध्ये भाऊरावांनी यमयातनातून सुटका करून घेण्यासाठी कावला नाक्याजवळील विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण विहिरीमध्ये गाळस असल्यामुळे त्यातूनही भाऊराव वाचले. शिपाईंनी त्यांना बाहेर काढून दवाखान्यात दाखल केले. त्याच रात्री भाऊरावांनी आत्महत्येचा दुतर्फाही प्रयत्न केला. दवाखान्याच्या खिडकीच्या काचा फोडून त्याचे लहान लहान तुकडे खाऊन आणि कंदिलातील रॉकेल पिऊन आत्महत्या करण्याचा दुसराही डाव केला, पण त्यातूनही ते बचावले. शेवटी भाऊरावाकडून पाहिजे तसा जबाब मिळत नसल्याने कंटाळून कोल्हापुराच्या पोलिसांनी दुसरा कट रचला. सातारला भाऊराव ज्या अंबुबाई मुद्रावाळ्यांच्या घरात राहत होते तेथे डांबर प्रकरण काही बनावट कागदपत्रे घेऊन भाऊरावांच्या आहेत हे कोर्टापुढे सादर करण्यासाठी आणि तशी जबाब देण्यासाठी
अबूबाईंना लाच देण्याचा प्रयत्न केला, पण एकनिष्ठ अंबूबाईंनी भाऊरावांच्या प्रेमाने आणि कटात सामील न होण्याचे नाकारले आणि सरळ सरळ हा नकार देऊन त्यांना त्यातून वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. शेवटी भाऊराव यांच्यावर डांबर फासण्याच्या कटामध्ये काहीच हात लागत नाही असे दिसल्यानंतर त्यांच्यावर चोरीचा आणि आत्महत्येचा आरोप ठेवण्यात आला. चौकशीच्या कालामध्ये त्यांना तुरुंगात ठेवण्यात आले. कोर्टात पहिला आरोप सिद्ध झाला नाही, पण त्यांना दुसऱ्या आरोपामध्ये त्यांना आत्महत्येच्या आरोपाखाली त्यांना शिक्षाही देण्यात आली. शेवटी 25 जानेवारी 1915 सुमारास भाऊरावांची कोल्हापुराच्या तुरुंगातून सुटका करण्यात आली. भाऊरावांच्या सुटकेनंतर काही काळ भाऊराव हे उद्विग्न झाले होते. एके दिवशी त्यांची आणि कोल्हापुरातील विद्यार्थी दशकेमध्ये असणारी मित्र आत्मारामपंत ओंगले यांची कुंडल या स्टेशनवर अचानक त्यांची गाठ पडली. ओंगले आणि किर्लोस्कर हे स्वदेशी पुरस्कर्ते होते. त्यांनी या किर्लोस्कर वाडीमध्ये स्वतःचे कारखाने सुरू केले होते. भाऊरावांचे कोल्हापुरातील जीवघेणे प्रकरण ऐकून आत्मारामपंतांनी त्यांना आपल्या काच कारखान्याचे प्रमुख विक्री प्रचारक म्हणून नेमले. त्यांना मदत करण्याचेही ठरवले. पुढे किर्लोस्करांनी सुद्धा भाऊरावांना आपल्या कारखान्याच्या कामामध्ये विक्री प्रचारक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. किर्लोस्कर आयर्न वर्कच्या आवारातच ओंगलेंनी आपला ओंगले ग्लास वर्क 1913 सुरू केला होता. त्यांना स्वदेशी कंदील आणि काच सामानाची विक्री करणारा मातंबर प्रतिनिधी हवा होता. भाऊरावांनी भारत विमा कंपनीच्या प्रतिनिधी कृषी सुधारणा सोसायटीचा संघटक म्हणून केलेले काम गाठीशी असल्याने ओंगल्यांनी भाऊरावास आपल्या फिरता विक्रेता नेमले. भाऊरावांनी 2 वर्षातच ओंगल्यांचे भरीव कामगिरी केली. ओंगल्यांच्या कंदील आणि काच सामानाचा मोठा उठाव केला. किर्लोस्करांच्या कारखान्यामध्ये आवारातील जागा ओंगल्यांना कमी पडू लागली. त्यांनी 2 वर्षातच 1915 आपला कारखाना हा कराडच्या पूर्वेस औंध संस्थानाच्या हद्दीत हलविला. भाऊरावांचे विक्रीतील कौशल्य लक्ष्मणराव किर्लोस्करांच्या नजरेमध्ये भरले होते. भाऊरावास आपल्या कारखान्याचे फिरते एजंट त्यांनी नेमले. ओंगल्यांच्या नवीन कारखान्यामध्ये सुरू होण्यास अवकाशच होता, त्यामुळे भाऊरावांनी किर्लोस्करांचे काम स्वीकारले. भाऊरावांनी महाराष्ट्रभर हिंडून किर्लोस्करांच्या लोखंडी नांगरांचा आणि चरकांचा उठाव केला. भाऊरावांचे वडील निवृत्त झाल्यानंतर घर चालवण्याचा भारही त्यांच्यावर आला होता. किर्लोस्करांनी भाऊरावांना आपले सर्व कुटुंबच किर्लोस्कर वाडीमध्ये आणण्यास लावले होते. किर्लोस्करांच्या काम स्वीकारल्यानंतरही लक्ष्मणरावांनी भाऊरावांना सत्यशोधक समाजाचे काम करण्यास मोकळीक ठेवली होती, कारण या जलाशयातून भाऊराव आधुनिक पद्धतीने स्वदेशी नांगर लाकडी नांगरांपेक्षा उपयुक्त असल्याचे पटवून देत आणि लोखंडी नांगरांसंबंधीचा गैरसमज काढून टाकीत असेल. 1916 ते 1920 या 5 सातारा सोलापूर पुणे या जिल्ह्यामध्ये समाजाचा प्रसार मोठ्या प्रमाणात झाला. हे जरी खरे असले तरी या प्रचारातून अस्पृश्यांचे आणि जाती निर्मूलनाचे आणि शिक्षणाचे प्रसाराचे काम काही होत नाही हे भाऊरावांच्या व्यवहारिक दृष्टीस दिसून आले. 1915 ते 1921 या काळामध्ये भाऊरावांनी किर्लोस्कर वाडीस असताना ते महाराष्ट्राच्या खेडोपाड्यामध्ये विदर्भापासून ते कारवारपर्यंत तसंच शहरी भागापासून ते आडवे उभे अशा गावातून हिंडून सत्यशोधक समाजाचा तसेच किर्लोस्करांच्या अवजारांचा प्रचार करताना दिसून आले. सारा समाज हा जातीपातीने विभागला आहे. अज्ञानाने राजकीयदृष्ट्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून धार्मिक सामाजिक आर्थिक अशा दृष्ट्याने होणारेला मग ते कोणी ब्राह्मण असोत पुरोहित असोत जमीनदार असोस त्यांच्या गुलामगिरीमध्ये ते हा समाज अडकून पडलेला आहे. यावर काय उपाय असावा तो उपाय हा फक्त विद्येनेच सोडवता येईल असं त्यांचं ठाम मत झालं. 1902 कोल्हापुरामध्ये भाऊरावांना प्रागंतिक विचारांचा लाटा आदळून येत होते. मानसिक जडणघडण आमूलाग्र बदल घडून टाकीत होते. पहिली लाट आली ती शाहू महाराजांच्या विचारांची मागासलेल्या समाजाच्या प्रगतीसंबंधी. कोल्हापुरातच भास्करराव जाधव अण्णासाहेब लठ्ठे आदींच्या सानिध्यामध्ये महात्मा फुलांच्या विचाराची दुसरी लाट आली. तिसरी लाट आली ती महर्षी विठ्ठल रामजी शिंद्यांच्या डिप्रेस क्लासेसच्या मिशनच्या कार्याची. शेवटी 1921 लाट आली ती महात्मा गांधीजींच्या आणि 1939 संत गाडगे महाराज यांच्या विचारांची ही मोठी विचाराची क्रांती घडून येताना दिसते. किर्लोस्करांकडे विक्रेता प्रतिनिधी म्हणून काम करत असताना भाऊराव हे नेहमी सुटबूट आदी पाचांत पद्धतीचा पेहराव करीत असत. कापड ही त्यांचे पाचांतच होते. 1921 ब्रिटिश राजपुत्रास मुंबईकर राजनिष्ठातर्फे मानपान व सत्कार आयोजित केलेला होता. महात्मा गांधींनी या समारंभास बहिष्काराचे हातावर उपसले. राजपुत्राच्या निषेधार्थ परदेशी कापडांची होळी करण्याचे ठरविले. या प्रसंगी चौपाटीवरील महात्मा गांधी यांचे रचनात्मक कार्यक्रमावरील भाषण आणि त्यातील स्वदेशीच्या पुरस्कारार्थ परदेशी कापड्यांची केलेली होळी पाहून भाऊरावांनी आपल्या अंगावरील परदेशी कापड्यांची त्या अग्नीत आहुती दिली
आणि तेव्हापासूनच आजन्म खाद्य वापरण्याचे व्रत त्याने घेतले आणि आयुष्यभर ते पाळले. काले येथील वसतिगृह चालविताना येणाऱ्या आर्थिक अडचणींचा विचार करून भाऊरावांनी लक्ष्मणराव किल्लेस्करांकडे पुढे प्रस्ताव मांडले. असा प्रस्ताव एक होता की कारखान्यामध्ये परिसरामध्ये शाळा आणि वसतिगृह सुरू करायचे आणि कारखान्यास नफ्यापैकी 10% रक्कम हे कामगारांच्या मुलांच्या शिक्षणावर आणि कामगारांच्या कल्याण कार्यावर खर्च करावे. दुसरे म्हणजे शक्यतो कामगारांच्या मुलांना कारखान्यामध्ये अंशकालीन काम देऊन त्यांच्या शिक्षण आणि भोजनाचा खर्च परस्पर भागवावा. किलोस्करांना या प्रस्तावापैकी एकही अट मान्य नव्हती. भाऊरावांनी काल्याच्या परिषदेत रयत शिक्षण संस्थेच्या घोषणेच्या केल्यानंतर तिचा पाठपुरावाही केला आणि आवश्यकच होतं शेवटी 2 वर्षांनी किलोस्करांकडे आपली नोकरी सोडवण्यास भाऊरावांनी ठरविले आणि तसा राजीनामा सुद्धा दिला. 1922 साली काल्याच्या वसतिगृहाचे अध्यक्ष असलेले धनजी शहा कपूर या किलोस्करांप्रमाणे नागरांचा कारखाना वाढवायचा त्यांना होता. या बाबतीत भाऊरावांचे सहकार्य त्यांना मागे घेतले. भाऊरावांनी किलोस्करांना ज्या अटी घातल्या होत्या त्या कामगारांच्या भागधारक करणे ही अट मान्य असल्याचे तोंडी कबूल करून कपूरने भाऊरावास सातारा रोड येथे दी सातारा इंडस्ट्रियल वर्क्स या नावाने कारखाना सुरू करण्यात आले होते. 2 वर्षांमध्ये सातारा रोडला हा कारखाना नांगर तयार करू लागला, नफाही होऊ लागला, पण धनजी शहा कपूर यांनी दिलेले आश्वासन हे मोडले. 4 ऑक्टोबर 1919 रोजी विजयादशमीच्या मुहूर्तावर त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना कराडजवळच्या कालेगावात केली. 1924 मध्ये रयतचे कार्यालय सातारा येथे हलवण्यात आले. रयत शिक्षण संस्था स्थापनेमागील महत्त्वाचा उद्देश म्हणजे मागासवर्गीयांना शिक्षणाबद्दल आवड निर्माण करणे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना विना फी शिक्षणाच्या संधी निर्माण करणे, सर्व जाती धर्माच्या मुलांमध्ये शिक्षणाची मागासवर्गीय लोकांमध्ये शिक्षणाबद्दल मोठी आवड निर्माण करणे, सामाजिक सुधारण्यासाठी जुन्या प्रथा रूढी परंपरा चालीरीती बंद करणे, एकत्र काम करण्यावर भर देणे, एक बळ निर्माण करणे, एकीचं बळ हे पुरस्कार करणे, विद्यार्थ्यांना चांगले वळण लावणे, वरिष्ठांबद्दल त्यांच्या मनामध्ये आदरभाव निर्माण करणे, विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभे करणे, त्यांच्यावर आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात निर्माण करणे, त्याचबरोबर स्वाभिमान वाढवणे, शैक्षणिक शाखांचे विस्तारण करणे, अनेकांच्या शिक्षणाच्या संधी निर्माण करून देशाच्या हातभार विकासामध्ये वाढवणे हे मुख्य ध्येयधोरण या संस्थेचे होते. भाऊराव पाटील यांनी अभ्यासक्रमाव्यतिरिक्त विद्यार्थी घडवताना इतर शिक्षणावर सुद्धा भर दिला. सर्वांगीण विद्यार्थ्यांचा विकास घडून आणण्यासाठी श्रमाची चीज व्हावे यासाठी ते जन्मदर झटले. भाऊराव पाटील यांनी सातारा येथे छत्रपती शाहू बोर्डिंग नावाचे मोठे वसतिगृह बांधले. ते चालवण्यासाठी पैसा कमी पडला तेव्हा त्यांच्या पत्नीचे दागिने विकून ते काम नेट्याने पुढे नेले. शिक्षण संस्था आणि वसतिगृहात चालवताना अनेक अडचणी आल्या, परंतु त्यातून मार्ग काढत ते पुढे गेले. 25 फेब्रुवारी 1927 रोजी सातारा येथील वसतिगृहाचे छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असे नामकरण महात्मा गांधी यांच्या हस्ते झाले. महात्मा गांधी यांनी दरवर्षी 500 रुपयाची देणगी हरिजन सेवक फंडातून देण्याचे सुरुवात केली. 16 जून 1935 मध्ये रयत शिक्षण संस्थेची अधिकृतपणे त्यांची नोंदणी झाली. त्याच वर्षी त्यांनी सिल्वर ज्युबिली ट्रेनिंग कॉलेज सातारा येथे सुरू केले. त्यानंतर महाराजा सायजीराव हायस्कूलची सातारा येथे सुरुवात केली. हे हायस्कूल विना फी असलेले आणि कमवा आणि शिका या योजनेवर आधारित होते. त्यानंतर 1947 मध्ये त्यांनी अशा प्रकारचे अनेक हायस्कूले येथे सुरू केली. 1954 मध्ये त्यांनी सातारा येथे छत्रपती शिवाजी कॉलेज सुरू केले. त्यानंतर लगेचच कराड येथे संत गाडगेबाबा कॉलेज सुरू केले. 1955 मध्ये चांगले शिक्षक घडवण्याच्या उद्देशाने मौलाना आझाद स्मृती प्रत्यर्थ त्यांनी आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सुरू केले. त्यांच्या प्रमुख उद्देश शिक्षणाचा प्रसार हा प्रसार मोठ्या प्रमाणात व्हावा, सर्वसामान्यांमध्ये जीवनमान उंचावे या सर्व कार्यात महात्मा फुलेंच्या त्यांच्या मनावर जबरदस्त पगडा होऊन गेला. भाऊराव पाटील यांनी सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी 38 वसतिगृहे असलेले शाला आणि हायस्कूल सुरू केली. तसेच 578 शाळा, 6 ट्रेनिंग कॉलेज, 108 हायस्कूल, 3 महाविद्यालये सुरू केली. महाराष्ट्रीय लोकांना त्यांना कर्मवीर ही पदवी दिली. कृतिशील राजा असाच त्याचा अर्थ होतो. रयत शिक्षण संस्था ही महाराष्ट्रातील फार मोठी शिक्षण संस्था म्हणून निर्माण झालेली दिसून येते. रयत शिक्षण संस्थेबाबत विचार कराल तर 739 शाखा त्यांच्या असून सुमारे 16,172 कर्मचारी कार्यरत आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या संकेतस्थळाच्या माहितीनुसार संस्थेच्या 438 शाळा आहेत, त्यापैकी 26 मुलींच्या शाळा, 17 शेतकी शाळा, 42 महाविद्यालय, 80 वसतिगृह,
त्यापैकी 29 हे मुलींचे वसतिगृह तसंच 8 आश्रमशाळा आहेत. यामध्ये सुमारे 4,50,000 विद्यार्थी शिक्षण संस्थेच्या विविध शाळा महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत. सुरुवातीस भाऊरावांनी हितचिंतकाच्या देणग्या उभय पतीपत्नीच्या आर्थिक त्यागावर भर दिलेला दिसून येतो. सत्यशोधक समाजाच्या प्रसारक म्हणून हिंडतानाथ आणि जनतेचा विश्वास संपादक केला. 1919 ते 1921 या साली कार्ले व नेरले या ठिकाणी पहिली वसतिगृह रयत शिक्षण संस्थेमार्फत सुरू करताना ग्रामीण जनतेचा भाऊरावांचा निस्वार्थी आणि निरुष्ट वृत्तीवर पूर्ण विश्वास होता. लोकांनी वसतिगृहे चालवण्यास धान्य, इमारत, पैसेरूपी मदत केली. साताऱ्यास 1924 साली छत्रपती शाहू वसतिगृह चालविताना मात्र भाऊरावांना मोठ्या प्रमाणात पदरमोड करावी लागलेली दिसून येते. स्वतःच्या प्राप्तीपैकी किर्लोस्करांच्या कंपनीचे सहभाग, विम्यातून मिळालेली रक्कम, पत्नीच्या म्हणजेच लक्ष्मीबाई यांच्या पाटलांच्या अंगारवरील मंगळसूत्राचे दागिने त्यात समावेश होता. त्यात त्यागावर त्यांचा निस्वार्थी भावाने त्यांनी हे संपूर्ण करताना त्यांचा हा कार्य दिसून येतो. सुरुवातीच्या काळामध्ये आपण मुलांच्या शिक्षणावर भांडवल म्हणून पैसा खर्च करणे सामान्य अडाणी निरक्षर जनतेस पटविणे भाऊरावांना फार अवघड होऊन जात असे. त्यासाठी औद्योगिक माध्यमाच्या किर्लोस्करवाडी सातारा रोड येथे प्रयोग त्यांनी केला. हा प्रयोग अयशस्वी झाल्याने भाऊराव आणि त्यांच्या पत्नी ह्यांनी वैयक्तिक त्यागातून ही गुंतवणूक समाजाच्या हितासाठी केलेली दिसून येते. मानवी संसाधनातील गुंतवणुकीतील हा पहिला टप्पा होता. दुसरा टप्पा हा माध्यमिक शाळांच्या आणि कॉलेजेच्या स्थापनेपासून सुरू होऊन 1954 सालामध्ये संपतो. तिसरा टप्पा हा BEd कॉलेजच्या स्थापनेपासून सुरू होतो. एक गोष्ट प्रकाशाने जाणवली ती म्हणजे समाजातील उच्च वर्णीयांकडून अवहेलना झाली तरी भाऊरावांनी सामान्य जनतेचा विश्वास आणि पाठिंबा नेहमी मिळवलेला दिसून येतो. शिक्षणातून ग्रामीण नेतृत्व तयार करण्यासाठी भाऊराव स्वतःचा आणि जनतेचा पैसा वसतिगृहातील मुलांवर खर्च करीत असे. 1937 साली रयत शिक्षण संस्था चालवण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यातून आजीवक सेवक तयार केले. म्हणजे मानवी साधनसंपत्ती निर्मितीचे पैसे गुंतवण्याची कल्पना शास्त्रीय आणि आर्थिक परिभाषेत त्यांनी अक्षरबद्ध केली नव्हती तरी कृतीतून प्रकट झालेली दिसून येते. शिक्षणावरचा खर्च म्हणजे संधीची किंमत होय असे ते मानत असे. प्रत्येक खेड्यामध्ये शाळा हवी, परंतु गावकऱ्यांनी शाळा सुरू केली तर चालवण्यालायक शिक्षकही असले पाहिजेत. प्रथम भाऊरावांनी सिल्वर ज्युबिली ट्रेनिंग स्कूल सुरू केले आणि ट्रेनिंग स्कूलमध्ये सुतारकाम, लोहारकाम, शेती शिक्षणावर भर दिला. अस्पृश्यांच्या निवारणासाठी हे शिक्षक अग्रदूत बनावेत म्हणून त्याने जेवणखान व राहणे हे बोर्डिंग शाहू हाऊसमधील इतर मुलांसमवेत केले. अत्यंत अल्प खर्चामध्ये एकत्र राहण्याची आणि जेवणाची त्यांची सोय करण्यात आली. महात्मा गांधी यांनी छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊसचे नामकरण करताना अस्पृश्यांच्या निवारणाचे काम स्पृश्य आणि अस्पृश्य मुले एकत्र बंधुभावाने राहत असल्याचे पाहून भाऊरावांची पाठ थोपटलेली दिसून येते. भाऊरावांनी खेड्यातील लोकशिक्षण, ग्रामउद्धार, अस्पृश्य निवारण आणि प्राथमिक स्वयंसेवी शाळांची सांगड घालून ट्रेनिंग कॉलेजमध्ये तयार झालेल्या प्राथमिक शिक्षणामार्फत घालून सामाजिक सुधारणेचा पाया ग्रामीण भागामध्ये घालून दिला. त्यांचे हे काम तळागाळातून सुरू झाल्याने जनतेने त्यांचे नेतृत्व निसंकोचपणे स्वीकारले. भाऊरावांचे लोकसंग्रहाचे आणि लोकसहाय्याने काम सुकर झाले आणि त्यांचे समाज सुधारणेचे काम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पसरत गेलेले दिसून येते. 1915 साली किर्लोस्करवाडीमध्ये काम करीत असतानाच तेथील कामगारांना पहिल्या महायुद्धामुळे जीवनावश्यक वस्तू मिळणे अवघड झाले होते. भाऊरावांनी त्यांच्यासाठी सहकारी स्टोअर सुरू केले होते. त्याच धर्तीवर दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये वसतिगृहाच्या मुलांना आणि संस्थेच्या सेवकांना जीवनावश्यक वस्तू आणि धान्य मिळावे म्हणून रयत सेवक कोऑपरेटिव्ह स्टोअर्सची स्थापना 1942 साली करण्यात आली होती. रंजल्या गांजल्यांची सेवा करण्यासाठी सत्य अहिंसायुक्त बंडखोरीचा उपयोग भाऊरावांनी केलेले दिसून येते. म्हणूनच कर्मवीर उपाधीपेक्षा रयत सेवक ही उपाधी त्यांना अत्यंत प्रिय होती. त्यांच्या प्रत्येक पत्रात आपल्या सहीखाली रयत सेवक उपाधी ते असे लिहित असे. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा आजार 1955 पासून वाढतच जातो. त्यांचे हृदय प्रमाणापेक्षा बाहेर विस्तारलेले होते. संधिवाताने त्यांचे पाय सुजलेले असत. प्रवास करणे फिरणे जवळजवळ त्यांचे थांबले होते. उपचारासाठी वाई, पुणे आदी या ठिकाणी त्यांना हलवण्यात येत असे. त्यांचे मन नवनवीन योजना आखण्यात गढलेले असे, पण दुर्बल शरीर साथ देत नव्हते. स्वतःहून धडपडत अस्तित्वात आणलेले BEd कॉलेज हे त्यांची शेवटची शाखा होती. त्यातूनच
स्वसहकार्याची मदत घेऊन महत्वाच्या समारंभांमध्ये ते हजर राहत असत. यापुढे संस्थेच्या दृष्टीने त्यांचे अस्तित्व मोलाचे होते. आजीविक सेवक व त्यांचे स्नेही त्यांना प्रवास आणि शारीरिक श्रम टाळून विश्रांती घेण्यास सुचवित असे, पण विश्रांती हा त्यांचा स्थायी धर्म नव्हता. त्यांचा आजार त्यांना सक्तीने विश्रांती करण्यास भाग पाडत होता. याच प्रकारे शेवटी 9 मे 1959 रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. अशा प्रकारे या महान समाजसुधारक, समाजाच्या ऋषितुल्य शिक्षक 1959 रोजी अंतर्धानात पावला. आपल्या समजूत आहे की दिवा विझण्यापूर्वी मोठा होतो तसा हा महान समाजसुधारक मृत्यूपूर्वी अनेक पदव्या सत्काराने मोठे झालेले दिसून येते. विभूषित होऊन ग्रामीण भागाची शिक्षणाची नवीन दिशा दाखवून दिली. मोठ्या सन्मानाने आपल्या निघून गेले. नांदणी मठाचा पीठाचार्य न बनता महाराष्ट्राच्या लोकशिक्षण पीठाचा आचार्य बनून गेले. अशा प्रकारे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आपले संपूर्ण आयुष्य हे शिक्षण प्रसारासाठी दिले. महाराष्ट्रातील एक प्रेरणादायी शिक्षण महर्षी म्हणून त्यांना ओळखले जाते. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर म्हणजे कृतीचा राजा अशी ही उपाधी देऊन सन्मानित केले. भारत सरकारने 1959 पद्मभूषण हा भारताचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन आणि 1988 त्यांच्या सन्मानार्थ टपाल तिकीट प्रकाशित करून भाऊराव पाटील यांचा सन्मानच केलेला दिसून येतो. कमवा आणि शिका ही अभिनव उपक्रम संस्थेमध्ये रयशिक्षण संस्थेमध्ये आजही चालवली जाते. स्त्री शिक्षणाची स्वतंत्र व्यवस्था करून स्त्रियांना सक्षम करण्याचे कार्य संस्थेमार्फत अविरतपणे सुरू आहे. कर्मवीरांचे स्वाभिमानी विद्यार्थी घडवण्याचे स्वप्न संस्थेने आजही साकारत आहे. अशा प्रकारे आजच्या या भागामध्ये आपण कर्मवीर भाऊराव पाटील ज्यांना पुरोगामी महाराष्ट्राचे जडणघडण करणारे एक महत्त्वपूर्ण टप्पा आजच्या भागामध्ये आपण त्यांच्या निमित्ताने पाहिलं. अशा प्रकारे आजच्या भागामध्ये इतकंच. भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.